एक गरीब माणूस होता. एकदा त्याला पैशाची खूप गरज होती, म्हणून तो राजाकडे पैसे मागण्यासाठी गेला. पण त्या माणसाने नंतर विचार केला, महाराज आपल्याला पैसे देणार नाही, त्यापेक्षा आपण महाराजांकडे कर्ज मागून पाहू. थोड्या वेळात तो राजांजवळ पोहोचला आणि राजाला म्हणाला, महाराज, मी तुमच्याकडे कर्ज मागायला आला आहे. कृपा करून मला तुम्ही 5,000 रुपये द्या. मी तुम्हाला ते पैसे 5 महिन्यांच्या आत देईल. त्या गरीब माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याला महाराजांनी 5,000 रुपये दिले. 5 महिने होऊन गेले तरी त्या गरीब माणसाने महाराजांना परत पैसे दिले नाही. म्हणून महाराजांना नाईलाजाने त्याच्या घरी जायला लागले. महाराज त्या गरीब माणसाच्या घरी गेले तेव्हा तो गरीब माणूस घरी नव्हता. जेव्हा पण महाराज त्याच्या घरी जायचे तेव्हा काही ना काही कारण सांगून महाराजांना परत पाठवले जायचे. असेच एक दिवस महाराज त्या गरीब माणसाच्या घरी गेले तेव्हा तिथे कोणी नव्हते, पण एक छोटी मुलगी काहीतरी काम करत बसली होती. महाराजांनी त्या मुलीला विचारले, तुझे बाबा कुठे आहेत? ती मुलगी महाराजांना म्हणाली, बाबा स्वर्गाचे पाणी अडवायला गेले आहेत. महाराजांनी तिच्याकडे विचित्र नजरेने पाहिले. महाराजांनी परत विचारले, तुझा भाऊ कुठे आहे? तेव्हा ती मुलगी महाराजांना परत म्हणाली, माझा दादा न भांडण करायला गेला आहे. महाराजांना तिचे काहीच बोलणे कळले नाही. त्यामुळे महाराजांनी परत विचारले, तुझी आई कुठे आहे? तेव्हा ती मुलगी महाराजांना म्हणाली, माझी आई एकाचे 2 करायला गेली आहे. महाराज तिच्या या बोलण्यावर विचारात पडले. त्यांना खूप राग आला. तेव्हा महाराजांनी तिला रागात विचारले, मग तू काय करत आहेस इथे? तेव्हा ती मुलगी हसत म्हणाली, मी घरात बसून संसार पाहत आहे. महाराजांना समजले की ही मुलगी कोणत्याच प्रश्नाचे सरळ उत्तर देणार नाही. महाराजांनी थोडा विचार केला की या सर्व गोष्टींचा अर्थ समजण्यासाठी त्या मुलीसोबत प्रेमाने बोलावे लागेल. त्यामुळे महाराजांनी चेहऱ्यावर स्मित हास्य आणलं. खूप प्रेमाने तिला विचारले, बाळा, तू आता माझ्या प्रश्नांचे जे उत्तर दिली आहेस त्या उत्तरांचा अर्थ काय आहे? मी तुझ्या कोणत्याच गोष्टीचा अर्थ समजलो नाही. तू त्या गोष्टींचा सरळ सरळ अर्थ मला समजावून सांग बरं. त्या मुलीने चेहऱ्यावर हास्य आणत विचारले, जर मी तुम्हाला सगळ्या गोष्टींचा अर्थ समजावून सांगितलं तर तुम्ही मला काय देणार? महाराजांच्या मनात त्या गोष्टीचा अर्थ जाणून घेण्यासाठी खूप उत्सुकता होती. महाराज म्हणाले, तू जे मागशील ते मी तुला देईल. हे माझं वचन आहे आणि मी माझे वचन कधी मोडत नाही. ती मुलगी म्हणाली, तुम्ही माझ्या वडिलांचे सर्व कर्ज माफ करणार का? तेव्हाच मी तुम्हाला सगळ्या गोष्टींचा अर्थ समजावून सांगेल. महाराज हसून म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या वडिलांचे सगळे कर्ज माफ करेल, तर तू मला त्या गोष्टींचा अर्थ समजावून सांगितला तरच. महाराज म्हणाले, आता तरी सगळ्या गोष्टींचा अर्थ सांग. ती मुलगी म्हणाली, आज मी तुम्हाला सगळ्या गोष्टींचा अर्थ समजावून सांगू शकत नाही. कृपा करून तुम्ही उद्या या. तुम्हाला उद्या मी नक्की सांगेल. महाराज दुसऱ्या दिवशी त्या गरीब व्यक्तीच्या घरी परत आले. त्या घरातले सगळे लोक आज तिथे उपस्थित होते. गरीब माणूस, त्याची बायको, मुलगा आणि मुलगी. ती मुलगी महाराजांना पाहताच म्हणाले, महाराज, तुम्हाला तुमचे वचन लक्षात आहे ना? महाराज म्हणाले, हो, मला माझे वचन लक्षात आहे. तर तू मला त्या गोष्टीचा अर्थ सांगितला तरच मी तुझ्या वडिलांचे सगळे कर्ज माफ करेल. ती मुलगी बोलू लागली, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला म्हणाले होते की माझे वडील स्वर्गाचे पाणी अडवायला गेले आहेत. याचा अर्थ असा आहे की खूप पाऊस पडत होता आणि आमच्या घराच्या छतामधून पाणी गळत होते. माझे वडील ते गळणारे पाणी रोखण्यासाठी छताला चांगले बनवत होते. म्हणजे पावसाचे पाणी हे आकाशातूनच येते आणि आम्ही लोक हेच मानत आलो आहे की आकाश हेच स्वर्ग आहे. बस, पहिल्या गोष्टीचा हाच अर्थ आहे की माझे वडील स्वर्गाच्या पाण्याला रोखण्यासाठी गेले होते. महाराज खूप मन लावून ऐकत होते. ती मुलगी म्हणाली, दुसऱ्या प्रश्नाचे मी उत्तर दिले होते की माझा दादा न भांडता भांडण करायला गेला आहे. याचा अर्थ असा आहे की माझा दादा बाभळीच्या झाडाची चुलीसाठी सरपण आणायला गेला होता आणि बाभळीच्या झाडाला तर खूप काटे असतात. म्हणजे कोणी पण बाभळीच्या झाडाला तोडेल त्याला बाभळीचे काटे लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच न भांडता भांडण होईल आणि शरीरावर काट्यांमुळे खरचटण किंवा जखम होईल. महाराज त्या मुलीच्या बोलण्यात सहमत झाले. महाराज मनातच त्या मुलीच्या हुशारकीची प्रशंसा करत होते. महाराजांनी उत्सुकतेने विचारले, आता तिसऱ्या आणि चौथ्या गोष्टींचा अर्थ सांग बरं. ती मुलगी म्हणाली, महाराज, मी तुम्हाला तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर सांगितले होते की माझी आई एकाचे 2 करायला गेली आहे. म्हणजेच माझी आई हरभऱ्याचे धान्य भरडायला गिरणीमध्ये गेली होती. म्हणजे एकाचे 2 करायला गेली होती.
जर हरभऱ्याला भरडले तर त्याची डाळ होते, म्हणजेच 2 भाग होतात, म्हणजेच एकाचे 2 होतात. आणि माझी आई तेच करायला गेली होती. आणि चौथी गोष्ट मी तुम्हाला म्हणाली होती की मी घरात बसून संसार पाहत आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही आले तेव्हा मी चुलीवर भात बनवत होते आणि मी त्यात तांदळाचे एक शीत काढून पाहत होते की भात शिजला आहे की नाही. याचा अर्थ हा आहे की एक तांदूळ पाहून समजते की पूर्ण तांदूळ शिजले आहेत की नाही. म्हणजेच तांदळाच्या संसाराला मी घरात बसून पाहत होते. हे सगळे सांगून मुलगी शांत बसली. महाराजांना सगळ्या गोष्टींचा अर्थ समजला होता. त्या मुलीच्या बुद्धिमानी गोष्टीमुळे महाराज आश्चर्यात पडले. ते मुलीला म्हणाले, बाळा, तू तर खूप हुशार आहे, बुद्धिमान आणि चतुर आहेस, पण एक गोष्ट मला समजली नाही, ती म्हणजे तू मला या सगळ्या गोष्टींचा अर्थ काल का नाही सांगितला, मला आज परत का बोलावले. तेव्हा ती मुलगी हसून म्हणाली, मी तर तुम्हाला सांगितले होते की काल तुम्ही आले तेव्हा मी भात बनवत होते. जर मी माझ्या गोष्टीचा अर्थ तुम्हाला समजावत बसले असते तर भात करपला असता आणि त्यामुळे माझ्या आईने मला नक्कीच मारले असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल आमच्या घरी कोणीच नव्हते. जर मी त्यांना सांगितलं असतं की तुम्ही कर्ज माफ केले आहे तर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नसता. आज स्वतः तुमच्या तोंडून ऐकल्यावर की तुम्ही कर्ज माफ केले आहे तेव्हा त्यांचा विश्वास बसेल आणि त्यांना खूप आनंद देखील होईल. महाराज मुलीचे हे सगळे बोलणे ऐकून खूप प्रसन्न झाले. महाराजांनी आपल्या गळ्यातील मोत्याची माळ काढून त्या मुलीला देत म्हणाले, हे घे बाळा, तुझ्या हुशारीचा पुरस्कार. तुझ्या वडिलांचे कर्ज तर मी माफ केलेच आहे, पण इथून पुढे तुला किंवा तुझ्या परिवाराला आता कोणताच बहाणा करावा लागणार नाही. आता तुम्ही सर्व निश्चिंत होऊन राहा. जर तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज लागली तर तुम्ही न घाबरता मला सांगा. एवढे बोलून महाराज मुलीला आशीर्वाद देऊन निघून गेले. मुलीच्या परिवाराने आनंदाने तिला मिठीत घेतले.